हाय, आज मी दाखवणार आहे क्रॉचेटपासून फ्रेंडशिप बँड कसा बनवायचा. एकदम इझी, अगदी 2 मिनटामध्ये रेडी होणार आहे. हा बघा, चला बघूया. एवढा धागा सोडून, जवळजवळ एवढा धागा सोडून इथून मधून स्टार्ट करायचं स्लिप नॉट घेऊन. एक चेन, हे बघा, एक चेन. त्यानंतर हा जो धागा आहे ना, हा जो आहे ना इकडे उरलेला, आणि ही पूर्ण आपला रीळ. ओके, हा वाला धागा या साईडला टाकून, हे बघा, हा वाला धागा इकडे, हा वाला धागा इकडे, हा वाला धागा इकडे, दिसतंय? हा वाला धागा इकडे, थोडासा हा घेतलेला जो आहे ना धागा तो इकडे, थोडासा घेतलेला हा इकडे. सुईच्या ह्या टोकामध्ये